नमस्कार मित्रांनो, अस्सल मालवणी क्रिएशन या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद तुमचं सहर्ष स्वागत करतो। आज आपण पाहणार आहोत कांडळीच्या माध्यमातून नदीमध्ये केली जाणारी मासेमारी। या पद्धतीची मासेमारी ज्या ठिकाणी नदीचं पाणी संत असतं अशा ठिकाणी कोंडीमध्ये केली जाते। या खोल पाण्यात कांडा सोडण्यासाठी प्लास्टिकच्या कॅनांचा वापर केला जातो। या पद्धतीच्या मासेमारीमध्ये मळीये मासे, खवळे, बेला, काडई अशा प्रकारचे गोड्या पाण्यातील मासे मोठ्या प्रमाणात सापडतात। एका नदीच्या टोकापासून दुसऱ्या नदीच्या टोकापर्यंत ही कांडाळ एका सरळ रेषेमध्ये सोडली जाते। नदीच्या पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे कांडाळ सोडताना वाहायला होत होतं। मित्रांनो, नदीमध्ये कांडाळ सोडून झाल्यानंतर नदीतील माशांना कांडाळीपर्यंत पोहोचविण्यासाठी नदीमध्ये दगड टाकले जातात।
काय दिसतं सगळे दगड मारून झाल्यानंतर हे जाळं जे आहे ते काढलं जातं.